नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण मस्त अशी लाल चटक जेवणासोबत तोंडी लावायची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत। आपण जेवताना जर अशी चटणी वगैरे घेतली तर आपल्या जेवणाचा जो स्वाद आहे तो अजून वाढतो आणि जेवण जेवायला फार इंटरेस्ट येतो। तर चला तर मग ही चटणी कशी बनवायची ते बघूया। तर कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे 1 कप शेंगदाणे घातलेले आहेत। हे बघा, हे माझे घरगुती आहेत, तुम्ही बाजारातून विकत आणले तरी चालतील। आणि आपल्याला शेंगदाणे हे एकदम स्लो गॅस फ्लेमवर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत। शेंगदाणे भाजताना अजिबात घाई करायची नाही, गॅसची फ्लेम मोठी वगैरे ठेवून हे शेंगदाणे भाजायचे नाही आहेत। तर स्लो गॅस फ्लेमवरच हे आपल्याला छान अगदी 5 ते 7 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचे आहेत। त्याची सालं बघा फुटतील इथपर्यंत आपल्याला मस्त असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाण्यांचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल। तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत, मी ते आता काढून घेतलेले आहेत। आणि इथं मी हे अर्धा कप सुकं खोबरं घेतलेलं आहे। तर सुक्या खोबऱ्याचे काप आहेत आणि 1 चमचा याच्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे। तर हे पण आपल्याला मंद गॅस फ्लेमवर हलकंसर भाजून घ्यायचं आहे। हे बघा, मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, पण खोबरं खरपूस भाजायचं नाही आहे, आपल्याला हे हलकं गरमच करून घ्यायचं आहे। हे बघा, खूप जास्त लालसर वगैरे भाजायचं नाही आहे। असं केल्यामुळे काय होईल की आपली चटणी जी आहे ना ती जास्त दिवस टिकणार आहे। हे बघा, तर खोबरं आणि जिरं हलकंसर भाजून झालेलं आहे, ते पण मी काढून घेतलेलं आहे। मगाशी जे शेंगदाणे आहे त्याची सगळी सालं मी काढून घेतलेली आहेत। हे बघा, शेंगदाणे चांगले चोळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरची सालं निघतात आणि ते मस्त असे पाकडून घ्यायचे, म्हणजे आपल्याला असे स्वच्छ सालं निघालेले शेंगदाणे मिळतील। तर ते मिक्सरच्या जारमध्ये घेतलेले आहेत आणि मग अशी भाजून घेतलेलं खोबरं आणि जिरं ते मी ह्याच्यामध्ये घातलेले आहेत। मिक्सरमध्ये हे जिन्नस घालताना सगळे थंड असायला हवेत, गरम जिन्नस वापरायचे नाही आहेत। ते सगळे गार करून घ्यायचे आणि नंतरच मिक्सरमध्ये ॲड करायचे आहे। खूप छान अशी चटणी तयार होते। नंतर मग याच्यामध्ये मी लसूण घातलेला आहे, जवळजवळ अर्धा कप, म्हणजे मी 3 लसणाचे गड्डे घेतलेले आहेत। तर त्याची सालं न काढता मी इथं वापरलेले आहेत। सालं न काढता वापरलेलाच लसूण चटणीमध्ये जर वापरला तर चटणी खूप छान दिसते आणि लागते पण छान। चवीप्रमाणे मी 1 चमचा इथं मीठ घातलेलं आहे। तुम्हाला जर लसणाची सालं आवडत नसतील तर सोललेला लसूण इथं वापरला तरी चालेल। आणि नंतर मग याच्यामध्ये मी ही काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे। तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरायचा नाही आहे, याच्यामध्ये प्लेन मिरची पावडरच वापरायची आहे। आणि काश्मीरी मिरची पावडर वापरल्यामुळे मस्त असा लाल रंग आपल्या या चटणीला येईल। तर 3 चमचे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे आणि मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। आता मिक्सरला फिरवताना हे आपल्याला एकदम बारीक करायचं नाही आहे, मिक्सर चालू बंद करून आपल्याला ही जाडसर अशी चटणी वाटून घ्यायची आहे। हे बघा, एकदम परफेक्ट। मध्ये मध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये दिसत आहे आणि लसूण आपण सालासकट वापरला तर तो पण लसूण थोडासा याच्यामध्ये दिसत आहे। त्याच्यामुळे लसूण ही चटणी जी आहे ती दिसायला फार छान होते आणि चवीला पण खूप छान लागते। तर ही सगळी चटणी जी आहे ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। मस्त टेस्टला ही चटणी फार अप्रतिम लागते। तर बघा, ही चटणी मी आता काढून घेतलेली आहे आणि नंतर मी ही हाताने थोडी एकत्र करून घेतलेली आहे। त्याच्यामुळे मीठ मसाला जो आहे तो मस्त असा या चटणीमध्ये एकजीव होईल। हे बघा, कारण मिक्सरला आपण ही खूप जास्त बारीक फिरवत नाही आहोत, जाडसरच ठेवत आहोत। चटणी थोडीशी जाडसर असली तरच ती खूप छान दिसते आणि लागते, एकदम बारीक चटणी एवढी खास लागत नाही। म्हणून मी हे सगळे जिन्नस आता हाताने मस्त असे एकत्र करून घेतलेले आहेत, त्यामुळे चटणीची चव आहे ती खूप छान येईल। ही चटणी तुम्ही जेवणासोबत तोंडी लावायला घेऊ शकता, किंवा तुम्ही समजा एखादी सुकी भाजी करताय वांग्याची किंवा बटाट्याची तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी ॲड करू शकता, ती भाजी खूप सुरेख लागेल। नक्की ट्राय करून बघा। तर अशी चटणी करून ठेवा, तुम्ही प्रवासामध्ये ही चटणी वापरू शकता, तुम्ही टिफिनसाठी ही चटणी वापरू शकता। तर अशी चटणी करून ठेवली तर महिनाभर आरामात टिकते आणि झटपट कधी तोंडी लावायला हवी असेल तर पटकन मिळते। तर ही बघा, परफेक्ट अशी आपली ही चटणी इथं तयार झालेली आहे।
तर अशी मस्त अशी चटणी तुम्ही बनवून ठेवा. तुम्हाला अगदी आयत्या वेळेला फार उपयोगी पडते ही चटणी. अगदी भरपूर दिवस पण राहते, म्हणजे जवळजवळ महिनाभर पण ही चटणी आरामात राहते. मस्त अशी लालसर रंगाची चटणी आहे, दिसायला पण खूप सुरेख आहे. थोडासा आंबटसरपणा तुम्हाला आवडत असेल तर चटणी वाटताना ज्यामध्ये थोडीशी चिंच वापरली तरी चालेल. पण मस्त ही अशी आपली चटणी इथं तयार झालेली आहे. खूप उपयोगी अशी ही चटणी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही पण अशा प्रकारे चटणी बनवा. ती कशी झाली ती पण कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.